या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार कोण? राणींनी मुलांच्या फायद्यासाठी जिल्हा नियोजन मधील भाजपचं अस्तित्व संपवलं, वैभव नाईकांची टीका। आणि निलेश राणेंचं वैभव नाईकांना खुलं आव्हान। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। कोल्हापूर आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात शुक्रवारी सकाळी भेट दिली। यावेळी त्यांनी हॉस्पिटलच्या कामकाजाचा आढावा घेतला। यावेळी प्रस्तावित मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे लवकरात लवकर उभं राहावं यासाठी आपण ही भेट दिली असल्याचं उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी म्हटलंय। हॉस्पिटलचा आढावा घेत असताना कोकण सात लाईव्हशी त्यांनी संवाद साधलाय। पाहूया। आज आपण प्राधान्याने आम्ही मल्टीस्पेशालिटी जे हॉस्पिटल इथं तयार होणार आहे त्या संदर्भातले ज्या अडचणी आहेत त्या जाणून घेऊन त्याच्यावरती काय सोल्युशन करता येईल या बाबतीत आम्ही माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदय, त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यावर चर्चा पण केलेली आहे। आपण त्याच्यामध्ये काही लिटिगेशन्स असतील तर ते लवकरात लवकर सोडवून त्याच्यावरती तोडगा काढण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत तिथे। त्यामुळे लवकरात लवकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व्हावं याचा हा एक उद्देश या व्हिजिटचा होता। दुसरी आजच्या त्या निमित्ताने आपण या SDHला संपूर्ण मी तपासणी केलेली आहे। तर याच्यामध्ये एक प्राधान्यानं जाणवून आलं की इथल्या लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे, लोक इथे येत आहेत। त्याचबरोबर इथले जे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत आणि बऱ्यापैकी चांगल्या सेवा या हॉस्पिटलच्या माध्यमातून इथे मिळत आहेत। त्याचबरोबर बाकीच्या आता ज्या गोष्टी आहेत काही किरकोळ आहेत अडचणी, आणि आम्ही स्टाफ नर्ससुद्धा कमी होते तर जिल्ह्याला 16 स्टाफ नर्सेस मी काल अपॉइंट केलेले आहेत। काही वेतनाचे प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा वेतनाचे सुद्धा आपण इथं त्याच्या सोल्युशन काढलेले आहेत। तर इथला स्टाफही चांगला आहे आणि मानसिकता लोकांची चांगली आहे। इथला चांगल्या पद्धतीनं होतं आहे। मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल करण्याचा एक महत्त्वाचा उद्देश आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन। आजच संपर्क साधा। डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग। संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92। वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत। कोल्हापूर आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयास भेट देत हॉस्पिटलच्या कामकाजाचा आढावा घेतला। यावेळी उपजिल्हा रुग्णालयासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रिक्त पदांबाबत विचारलं असता ते काय म्हणाले पाहूया। नाही, म्हणूनच आत्ता मी सांगितले की तुम्हाला की आता आपण जे काय स्टाफ होता तो 16 स्टाफचा मी परवा दिवशी 3-4 दिवसापूर्वीच ऑर्डर काढलेला आहे आधी परिचर्येचा। म्हणजे तो माझ्या लेवलचा होता तो स्टाफ भरलेला आहे। वैद्यकीय अधिकारी जो तदर्थ म्हणून जे काय भरायचे होते ते CS च्या माध्यमातून, कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून लोकल स्तरावरचे तेही भरती करतायत ते। त्याचबरोबर स्टेट लेवलला जे काय स्पेशालिस्ट सर्व्हिसेस किंवा MS ज्या व्हेकन्सी आहेत त्या स्टेट लेवलवरून भरण्याच्या प्रक्रिया आता सुरू आहेत। ते माननीय आरोग्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे ते लवकरात लवकर आपल्याला मिळणार आहेत। त्याचबरोबर काही क्लरिकलच्या पोस्ट आणि इतर पोस्ट आहेत त्यांचे काही प्रमोशन्स करून आम्ही तेही भरण्याचा इथं त्वरित
त्या महिना अखेर आपण सगळी पदं भरण्याचा प्रयत्न करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाळे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं. मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी. वैभव नाईक यांना आमदारकीच कळलेली नाही. त्यांना बजेटमधील काही कळत नाही. त्यांनी कधीही राज्याचं बजेट घेऊन बसावं. मी देशाचं राज्याचं बजेट घेऊन बसतो असं खुलं आव्हान माजी खासदार निलेश राणे यांनी आमदार वैभव नाईकांना दिलंय. ते जे सातत्याने सांगत आलेत की ही स्थगिती त्यांनी उठवली, म्हणजे आमदार वैभव नाईकांनी उठवली अशी ते सांगत आले, हे सगळं खोटं आहे. 84 आमदार महाराष्ट्रातले विरोधी गटातले यांनी एक पिटिशन फाईल केली आणि त्या पिटिशनच्या मार्फत काही कामांची स्थगिती उठली. सगळ्याच कामांची स्थगिती उठली असं नाही. ठाकरे सरकारमध्ये असताना ठाकरे सरकारने अनेक चुकीच्या पद्धतीने कामं ही त्यांच्या आमदारांना दिली होती. खरं तर तसं करता येत नव्हतं, म्हणून ती कामं थांबली होती. नवीन सरकार बसलं आणि नवीन सरकारमध्ये ही जी कामं आता ते म्हणतात की स्थगिती उठली, मुळात ही चुकीच्या पद्धतीने त्या काळात जी दिली होती ती अजूनही त्याच्यावर स्थगिती आहेच. स्थगिती सगळ्याच कामांवर उठलेली नाही, कारण का ठाकरे सरकारमध्ये अनेक चुकीच्या गोष्टी होत होत्या. जी कामं योग्य वाटली ती कामं कोर्टाच्या मार्फत 84 आमदारांच्या पिटिशनवर ही रिलीज झालेली आहे. एकटा वैभव नाईकांच्या पिटिशनवर नाही. मी त्यांना उलटं चॅलेंज केलं होतं की जर तुमच्याकडे पुरावा असेल तर तुम्ही आम्हाला तुमच्या बँकेचं स्टेटमेंट द्या की तुम्ही कुठल्या वकिलाला पैसे दिले, हे आम्हाला सांगा की मी या वकिलाला पैसे दिले आणि म्हणून हे स्थगिती उठली, असं आम्हालाही कळू द्या. असं काही झालेलं नाही. आणि सातत्याने वैभव नाईक हे जे खोटं बोलत आहेत की ही स्थगिती मी उठवली, माझी कामं, तुमची कामं कुठली ते तरी सांगा. परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये जर तुम्ही ऐकलं असेल, अचानकपणे 40 कोटीचा फिगर आला. हा 40 कोटीचा फिगर आला कुठं? मी रत्नागिरी टाईम्सची जी बातमी वाचली त्याच्यामध्ये 6,95 लाखाची कामं त्याच्यावरची स्थगिती उठली. 6,95 आता हा 40 कोटीचा फिगर आला कुठून? ठाकरे सरकार असताना पण आम्हाला 40 कोटीचा फिगर कधी कोणी सांगितला नव्हता. मी जेव्हा सातत्याने पाठपुरावा करतोय तेव्हा मला लक्षात आलं की आमदार वैभव नाईक हे निधी आणण्यामध्ये सपशेल फेल गेलेले आहेत. त्यांना प्रशासनच कळलेलं नाही, त्यांना ॲडमिनिस्ट्रेशन कळलेलं नाही, निधी आणायचा कसा हेच त्यांना कळलेलं नसल्यामुळे हा प्रॉब्लेम चालला आहे मतदारसंघामध्ये. ते जे सांगतात ही आमची कामं आहेत आणि मी ज्या कामांचं भूमिपूजन करतो आहे त्याच्यातला फरक त्यांना सांगतो. सन्माननीय खासदार राणेसाहेब, केंद्रीय मंत्री, त्यांच्या लेटर हेडवर, कारण का ते जिल्हा नियोजनाचे पण सदस्य आहेत, त्यांच्या लेटर हेडवर दिलेली कामांनाच मी माझं काम सांगतो. ती जी DPDCमध्ये जी मंजूर होत आहेत ती आणि सन्मान्य पालकमंत्र्यांच्या सहीवर जी काय मंजूर होत आहेत, पक्ष म्हणून वेगळी जी काय आमच्याकडे कामं आम्हाला देण्यात सांगितली होती तीच कामं आम्ही दिली. ती कामं आम्हाला मान्यता मिळून आम्ही आलो आणि त्यांचीच भूमिपूजन आम्ही करतोय. वेगळं माझं निलेश राणे म्हणून वैयक्तिक काम असं एकही माझ्या हातातून भूमिपूजन झालेलं नाही. सगळं राणेसाहेबांच्या लेटर हेडवर आलेली कामं आहेत, सन्मान्य पालकमंत्र्यांनी दिलेली कामं आहेत. हा फरकच वैभव नाईकांना कळत नसल्यामुळे आम्ही जे सातत्याने त्यांच्यावर टीका करतो की त्यांना आमदारकीच त्यांची कळलेली नाही. चौथी गोष्ट, त्यांनी बजेटची पुस्तकं आणून ठेवली होती त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये. आता बजेटची पुस्तकं फक्त आणून ठेवली होती, त्याच्यातलं पान कुठलं बघायचं ते सांगितलंच नाही. मला खात्री आहे त्यांना बजेटचं काही कळत नाही, मला खात्री आहे. आणि मी स्वतः फायनान्सचं स्टुडंट आहे. त्यांनी कधी माझ्याबरोबर स्पर्धा लावावी, माझं चॅलेंज आहे. त्यांनी फक्त राज्याचं बजेट घेऊन बसावं. मी देशाचं आणि राज्याचं बजेट घेऊन बसतो आणि त्यांना बजेट काय असतो ते समजून सांगतो, त्यांना शिकवतो बजेट म्हणजे काय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. श्रीरामावर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्याचा माजी खासदार निलेश राणेंनी खरपूस समाचार घेतलाय. ते पाकिस्तानी एजंट असल्याचं ते म्हणाले. मला खरं तर जितेंद्र आव्हाड हे भारतीय वाटतच नाही, ते पाकिस्तानीच वाटतं. त्यांचं वाटतं कॉम्प्रोमाइज झालंय पाकिस्तानची. ते माणसं पेरतात ना पाकिस्तानवाले. मला वाटतं जितेंद्र आव्हाडांना पाकिस्तानीच पेरलंय अशी शंका येऊ लागली. आणि आता तेच त्यांच्याच वक्तव्याने आता खात्रीसुद्धा पटली आहे की हे पाकिस्तानचेच एजंट आहे. नवीन लक्ष ठेवायची गरज नाही. सातत्याने आमचं काम कधी बंदच झालेलं नव्हतं. आम्ही जमिनीवर राहून काम करणारे कार्यकर्ते आहोत. भारतीय जनता पक्ष हे रोज जनतेपर्यंत पोचण्याचेच कार्यक्रम आमच्यापर्यंत आमच्या हाती देतात. सातत्याने राणेसाहेबांच्या अंडर काम केलं असल्यामुळे कधीही लोकांना किंवा वरचे कार्यक्रम न घेता तळागाळातलेच कार्यक्रम जास्तीत जास्त घेण्याचं काम आमचं असतं. म्हणून वेगळं काही थांबलेलं नाही. जे आहे ते रूटवर चालू आहे. भारतीय जनता पक्षाने दिलेल्या अजेंड्यावर सुरू आहे आणि आपल्याला ते 2024च्या निकालामध्ये दिसेल. मला सांगा, तुम्ही पत्रकार आहात, बरोबर आहे ना? माझ्या मनामध्ये शंका नाही, तुमच्याही नाही ना? त्याचं भूमिपूजन झालंच नाही, तेवढं लक्षात ठेवा. हे डबल भूमिपूजनचा संबंध नाही. उद्या सन्माननीय पालकमंत्री साहेबांच्या हस्ते त्याचं पहिलं भूमिपूजन होतं आहे. ही दुरुस्त तुम्ही करा. तुमच्या वाक्यामध्ये जे काही झालं तिकडे ते का झालं? कारण का तो निधी त्यांचा नव्हता, तो सन्माननीय पालकमंत्र्यांनी आणलेला निधी होता. भारतीय जनता पक्षाने त्या माध्यमातून मेहनत करून तो निधी अस्तित्वात आणला होता. आपलं वाक्य दुरुस्त करा. त्या निधीशी वैभव नाईकांचा काही संबंध नाही. म्हणून जे काय झालं ते तिकडच्या स्थानिकांनीच त्यांना सांगितलं की तुम्हाला इथे अधिकार काय आहे. अधिकार नसताना तुम्ही जर भूमिपूजन करायला गेलात तर त्यांना थांबवणारच. काल पण कडावाला गेले, तिकडेही थांबवलं. म्हणजे जिथे जिथे वैभव नाईक चाललेत, जी आमची कामं आहेत ती स्वतःची कामांचं लेवल लावण्यासाठी तिथे तिथे लोकच त्यांना थांबवत आहेत. आणि हे सातत्याने चालूच राहणार. वैभव नाईकांनी ह्या विषयातून काहीतरी शिकावं आणि आमदारांसारखं काहीतरी काम करावं. किरकोळ कुठेतरी जाऊन नारळ वाढवायचं काम आता थांबवावं. उद्याचं भूमिपूजन होणार आणि ते सन्मानित पालकमंत्र्यांच्या हस्ते होणार. हा प्रश्न माझ्यासाठी चुकीचा आहे. हे पक्षश्रेष्ठी ठरवणार आहे, मी नाही. म्हणून जिथे आमचे पक्षाचे नेते भूमिका घेतील तुम्ही त्यांना विचारा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा. विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. नियोजन मंडळातील भाजपचं अस्तित्व नारायण राणेंनी आपल्या मुलाच्या स्वार्थासाठी संपवलं. सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन मंडळाच्या अशासकीय सदस्यांची नेमणूक 2-4 दिवसापासून जाहीर होत आली आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टी खरं तर शिवसेनेला संपवण्याच्या नादामध्ये आपणच जिल्हा नियोजन संपली हे कालच्या नियुक्तीवरून दिसून आलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना फक्त 4 पदं आणि इतर शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटांना मात्र 8 पदं. आणि त्यामुळे भाजपचं अस्तित्व ज्याप्रमाणे राणेंनी आपल्या स्वार्थासाठी, आपल्या मुलांच्या राजकीय भवितव्यासाठी काँग्रेसमध्ये काँग्रेस या जिल्ह्यात ते संपवले, आपला पक्ष संपवला, तसंच आपल्या दोन्ही मुलांच्या स्वार्थासाठी शिंदे गट आणि राष्ट्रवादी गटाशी एकी साधण्याच्या दृष्टीने आपल्या मुलग्यांना कुठेतरी राजकीय भवितव्यामध्ये ते मदत करतील ह्या हिशोबाने जिल्हा नियोजनमध्ये आज भाजपचं अस्तित्व संपलेलं आहे. एकीकडे शिवसेना संपवण्याच्या नादामध्येच खरं तर या जिल्ह्यामध्ये भाजपचे जेव्हा शिवसेना भाजप होते तेव्हा खरं तर 5 सदस्य स्वीकृतमध्ये या ठिकाणी होते. परंतु आज स्वतःचा मोठा पक्ष समजतात, स्वतःची या जिल्ह्यामध्ये 6-6 लाख मतं आहेत म्हणून सांगतायत. परंतु आज जिल्हा नियोजनमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांची स्थिती काय आहे हे आपल्याला निश्चित कळेल आणि येणाऱ्या काळामध्ये हे भाजप संपवल्याशिवाय ही मंडळी राहणार नाही.
आणि खरं तर माझं भाजपच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना, भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना आहे की तुम्ही तुमचं अस्तित्व वेगळं ठेवा, कारण हे स्वतःच्या पक्षाच्या स्वार्थासाठी काही मंडळी एकत्र आलेली आहेत आणि ती आता आपलं स्वतःचं अस्तित्व या जिल्ह्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतायत. परंतु या जिल्ह्यातील जे कार्यकर्ते कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असून ते काम करतात त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. बंधाऱ्याला पण CRZ ची कुठली परमिशन नव्हती. याच्यामध्ये 2 कामं होती, एक राजकोटची जेटी आणि हा बंधारा. या संदर्भातलं राजकोट जेटीची आहे तसंच घोंगडं CRZ कडे पडून राहिलेलं आहे. पण ह्याला 150 मीटरच्या म्हणजे ह्या 350 मीटरला माननीय नारायण राणे साहेबांनी दिल्ली येथे CRZच्या ह्याच्यामध्ये पाठपुरावा करून, पत्रव्यवहार करून, वेगळी मीटिंग करून त्यामधून CRZच्या पहिल्या टप्प्यातली ह्याला परमिशन त्यांनी मिळवून दिलेली आहे. त्याच्यामुळे हे काम प्रलंबित झालं. नारळ फोडायला काय हरकतच नाही, आमचं काय म्हणणं कोणी ते नारळ फोडावं, पण ह्याचा पाठपुरावा कोण करतं याचं पण जनतेला समजलं पाहिजे. म्हणून याच्यासाठी ही आमची टीका टिप्पणी करायचा तर नाहीच नाही. आता यांनी ते ठरवलेलंच आहे, कुठलंही काम केलं तर मीच केलं, ते तुम्ही करत राहा, जनता बघेल. जनतेच्या पुढे सत्य मांडणे हे आमचं काम आहे, म्हणून आम्ही हे त्या ठिकाणी सत्य मांडलेलं आहे. आता ह्याला देत असताना त्या याचं भूमिपूजन त्यांनी केलं. आतापर्यंत फक्त 2 डंपर फक्त पहिल्या टप्प्यामध्ये 2 डंपर ह्या ठिकाणी त्यांनी दगडाचे टाकले आणि त्याच्यानंतर आता हा 17वा दिवस आहे. या 17व्या दिवसामध्ये एकूण 7 डंपर त्यांनी टाकले. एक दगड 300 ते 500 किलो वजनाचा पाहिजे. आता आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर बघतो, टेंडर मंजूर होऊन त्याला किती वेळ झालेला आणि तुम्ही आता मटेरियल गोळा करणार आणि मग टाकणार आणि मग थांबणार, अशा प्रकारचं सातत्य नसणारं काम जर होत असेल तर या संदर्भात भारतीय जनता पार्टी माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे लेखी कंप्लेंट करणार आहे. दगडाची 300 ते 500 किलो वजनाचा दगडाचा बंधारा. ॲक्च्युली दगड जो टाकलाय ना फार कमी स्ट्रेंथचा आणि लहान टाकलेला आहे, म्हणजे तो दगड राहणारच नाही. आणि ह्या ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये सगळं हे आपल्याकडे आपण आणले, हे सगळं माननीय पतन विभागाकडून माननीय उत्कृष्ट दर्जाचा दगड त्या ठिकाणी आज टाकण्यात आलेले आहे. जे 7 डंपर टाकले गेलेले आहेत उत्कृष्ट दर्जाचा आणि जो हेवी पाहिजे, ही साईज पाहिजे बंधाऱ्याच्या निकषाप्रमाणे, ती साईज नाही. आणि ह्या संदर्भातलं वेटेज जर हे झालेलंच आहे. आणि दुसरं काम आम्ही एवढं करतो की जर पर्यटनदृष्ट्या दांडीला जर फायदा झाला पाहिजे तर हा एवढाच बंधारा होऊन उपयोगाचा नाही. ही निशाण काठी आहे दांडीची, तिथपर्यंत बंधारा होणे आवश्यक गोष्ट आहे. आणि ह्याचा पूर्णपणे पाठपुरावा माननीय निलेशजी राणे करतायत. त्याचा प्रस्ताव पतनवाल्यांनी तयार केलेला आहे. तो प्रस्ताव माननीय PWD चे मिनिस्टर रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे तो दिलेला आहे आणि 24-25च्या ह्या बजेटमध्ये त्याला मंजुरी मिळून आर्थिक तरतूद करून देण्यात येणार आहे. आता हे सगळं आम्ही करतोय, भारतीय जनता पार्टी म्हणून करतोय. आणि ह्याच्यावरती एक विषय असा आहे की त्या होडीवाल्यांना त्या ठिकाणी होडीवरती काढण्यासाठी जे रॅम्प आवश्यक आहे त्यातला एकही रॅम्प त्या
ह्याच्यामध्ये नाही, तर विशेष करून जसे चिवला बीचला रॅम्प केलेलं आहे त्या प्रकारचा रॅम्प होऊन त्यांना आपली होडी सुरक्षितदृष्ट्या वादळ बिदळाच्या दृष्टीने सुरक्षितदृष्ट्या जर काढायचं असेल तर त्या संदर्भातला तो टेपर केला पाहिजे आणि तशा आपले स्लोपिंग करून तो केला पाहिजे. त्या संदर्भातली पण मागणी त्या ठिकाणी आपण धरून ठेवलेली आहे आणि त्यासाठी विशेष सूचना, लेखी सूचना, तोंडी सूचना नाही, लेखी सूचना पालकमंत्र्यांनी पतन डिपार्टमेंटला दिलेल्या आहेत आणि पतन डिपार्टमेंट त्या प्रकारचं कामाला लागलेलं आहे. त्याच्यामुळे वस्तुस्थिती मांडण्यासाठी ही आम्ही प्रेस घेतली. ह्यानंतर टीका टिप्पणी करायची असेल तर ही टीका टिप्पणी आम्ही त्या ठिकाणमध्ये असणाऱ्या भागामध्ये जाऊन टीका टिप्पणी करून सत्यता पडताळून पाहावी. कारण काय, हे आजपर्यंत आपण बघितलं तर विरोधक आमच्यावर टीका करत असताना श्रेयवाद घेतात असं म्हणत आहेत. आम्ही श्रेयवाद घेत नाही, आम्हाला श्रेय नको. जे जनतेच्या मनात श्रेय आहे ते जनता आम्हाला श्रेय निवडणुकीच्या वेळी मतदान करून आम्हाला देईल, त्याबद्दल आम्हाला कुठलीही शंका नाही. पण जनतेला मिसगाईड करायचा जो प्रयत्न चालू आहे तो आम्ही थांबवणार आणि ह्या पुढील सगळ्या आपण प्रेस ज्या देतो या पूर्णपणे ज्याची पूर्ण माहिती असणारे कागदपत्र आपल्यासमोर सादर करूनच प्रेस आपण देणार. आता केलं आम्ही 9 वर्ष बंधाऱ्याला लागली. आम्ही 3 महिन्यात दुसरा टप्पा मंजूर करून घेतला. 3 महिन्यात मंजूर करून आणि ते जनतेच्या मनात होतं ते घेतलं. 9 वर्ष तुम्हाला कशाला लागली? तुम्ही तर 3 वर्ष सत्तेत होता, माननीय मुख्यमंत्र्यांचे ताईत आपण आहात असं म्हणता, आमदार साहेब म्हणतात. तर मग त्यावेळी ह्याच्यातली कामं ताबडतोब का लागली नाही तुमची? आणि आता ज्यावेळी एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस यांचं महायुतीचं ज्यावेळी सरकार आलं, जनतेचं सरकार आलं, त्यामुळे जनतेच्या रेट्यामुळे आणि आवश्यक असणाऱ्या जनतेच्या मनातील प्रश्न सोडवला पाहिजे, सुकर झालं पाहिजे म्हणूनच ही कामं त्या पद्धतीने केली जातात. जनता दरबारात ती सोडवली जातात. त्यामुळे ह्याची वस्तुस्थिती पाहावी. उगाच टीका टिप्पणी करून मी ह्याचा खास आहे म्हणून होतं असं पत्र देऊन होत नाही. आतापर्यंतची जेवढी पत्र आहेत तेवढा पत्राचा ढिगारा जिल्हा नियोजनकडे असा ढिगारा पडलेला आहे. त्या ढिगाऱ्याचं काय, कारण त्या एकेका ग्रामपंचायतीमध्ये कचरापेटीत पडलेला आहे. एक ग्रामपंचायतीमध्ये 5-5 कोटीची कामं होऊ शकत नाही. आमदाराला विकास कामासाठी 5 वर्षाला दिलेला निधी आणि दिलेली पत्र याचा जर हिशोब घातला तर डोंगर कोकरून उंदीर आल्यासारख्या विकास कामाची परिस्थिती आहे. तर डोंगरा एवढी पत्र द्यायची आणि ठराविक, कारण त्याला लिमिट आहे, त्या हेडमध्ये राहायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने सांगतात की माननीय निलेश राणे साहेबांनी तर पहिल्यांदा काय केलं, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना पहिल्यांदा शिकवलं की जिल्हा नियोजनमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये हेड असतात आणि त्याला वेगवेगळा निधी असतो. त्याच्यातल्या 12 ते 13 डिपार्टमेंटमध्ये काही वेळा निधी पाहिजे तसा खर्ची होत नव्हता. त्याचा पूर्णपणे माननीय निलेश राणे साहेबांनी विचार केला, अभ्यास केला, त्या संदर्भातले कार्यकर्त्यांना पूर्णपणेची माहिती दिली. त्या प्रकारचं नियोजन करून त्या प्रकारचा निधी जिल्हा नियोजनमध्ये अखर्चित पडणारा निधी तो कसा आपल्या मालवण कुडामध्ये खर्चित होऊ शकतो याच्या परिपूर्णपणे अभ्यास करून त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये जिल्हा नियोजनमधल्या कुठल्या हेडमध्ये जर मालवण तालुक्यात शहरामध्ये निधी यायचा असेल तर त्या ह्याच्यामधले पाठपुरावा माननीय निलेश राणे साहेबांच्या वतीने भारतीय जनता पार्टी करत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार कोण? राणेंनी मुलांच्या फायद्यासाठी जिल्हा नियोजन मधील भाजपचं अस्तित्व संपवलं, वैभव नाईकांची टीका. आणि निलेश राणेंचं वैभव नाईकांना खुलं आव्हान. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.